साठी भाई, ओ भाई कोण आहे? अरे एवढं वेळ लागतो तुला, किती वेळ झाला आवरून बसले मी. अरे चल ना मग, जायचं आहे ना आपल्याला, जायचंय. झोपलाय का? तीन चार तास झोपून गोळी टाकली पाण्यात. चल सांगू नको, चल लवकर. भैया काय तरी बोलतोय ना का मा बायकोला? काय चाललंय त्यांचं ते आता जर बघावंच लागेल. आईला आज भैया मा बायकोला घेऊन कुठं चाललाय? माझ्याबरोबर गद्दारी केली भैयाने. हा त्याला बघावंच लागेल कुठं जातो. हा त्याचा पहिला मर्डर टाकतो. बर मी येतो सांगे. तू धोंडेला नाही गेला करे? धोंडेला कुठे जाते? धोंडेला सासरवाडीला. नाही मी त्याच्या सासरवाडी जायचं बंद करून टाकलं. का बरं? अहो त्याने त्या बारक्या पोरीचं लग्न करून टाकले. माझ्याच नाही राहिली. पचकत झाला तू. पण ते धोंडे असते काय? पण आता तू लग्न केलं ना, तुझ्या पायावर धोंडा पाडून घेतलाय का? तर दर तीन वर्षाला बोलवते त्या पायावरची मलमपट्टी करायला. अच्छा नाही तर माय मग रोजच मलमपट्टी करायला जायला पाहिजे मी. एवढा मोठा तोंडा सांभाळते मी. तुम्ही पाय लय डेंजर आहे भाऊ. एवढा मोठा पाया पडलेला आहे ना भाऊ, ते उचलता येत नाही, काहीच नाही ते तोंडा. आणि असं जाऊन तरी काय तुला पुरणपोळी खावा लागणार आहे. सांगे गांगे, तुम्ही अजिबात मध्ये यायचं नाही, तुम्हाला सांगून ठेवतोय. मित्र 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 आहे आम्ही. तसं नाही मग आज मला मोठा दगा झालाय बघा. छोटे भाई दगा दगा झाला आज मला. छोटे भाई तुमच्या बरोबर दगा. तुम्ही अजिबात मध्ये यायचं नाही, सांगून ठेवतो तुम्हाला. पण झालं काय? ते भैया आहे ना माझ्या बायको बरं मी गुलू गुलू करताना पाहिलं. माझी दहशत कमी करून टाकली त्याने. गुलू गुलू करायला घेऊन आईला मला जायचं होतं घेऊन. काय म्हणजे कुठं बसलाय? कुठं देऊ तिकडे बसलाय? तुम्ही मध्ये यायचं नाही, तुम्हाला सांगून ठेवतोय. नाही तुमच्या डोळ्या म्हणता. आज चाटे भाई, चाटे भाई, अहो तुमच्या मनात काही गैरसमज झाला असं भयशीर तसं नाही असलं नाहीये. ते फक्त दिसायला काळ आहे पण मनाने चांगलं आहे राव. ती माझ्या डोळ्याने पाहिजे मी डोळ्याने. काय बोलता खरं? मध्ये यायचं नाही तर आज भेटलंय. आज हा ना खरंच बघितलं काय नाही काय माहित. चल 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 आपण बघू राव. तुझ्या आयला लागलो भैया काय उद्योग करून ठेवतो राव. आयला ह्या वर्षी जरा पाऊस जरा चांगला झालाय, जरा शेतीचे पण जरा कामं चांगलेही होते. पण शेतामध्ये गवत लय वाढलंय. मला वाटतंय आज चार पाच बायाच लावून टाकावात असं वाटतंय मला गवत काढायला. हो आणि आता हे धोंड्याचा महिना चालू आहे. सासू सासरे असते तर त्यांनी धोंड्या खायला बोलवलं असतं. चला त्याची कृपा. अय ताते आज ना आमा धामात लाकडं ठेवायची तयारी ठेव. सांगून ठेवतोय काय? अहो चाटे साहेब झालं काय नेमकं? झालं काय म्हणजे हे संस्कार केले का तू पोराव? हा अहो पोरग माझ तसं नाहीये. त्यांनी दगा दिलाय मला. आज तुझ्या मध्ये आलं ना तुझा पण टाकीन मर्डर करून. काय सांगून ठेवतोय? पोरांनी काय उद्योग केला काय माहिती गावामध्ये उद्योग करतात ती आणि सगळं मला भोगावं लागत आहे. ह्या कार्त्याचं काही समजत नाही. त्याला येऊ दे त्याच्याकडे ना, मुसकडच फुडतो मी. बघतोच ह्याच्याकडे जरा आज सापडू दे त्याला फक्त. आज मला आहे ना एवढा टाइम लागत असतं का? गावापासून वाट पाहते. अरे बाबा एवढं टाइम लागत असत का? टाइम लागतो ना त्याच्यामुळे. हा का? काय बाबा किती टाइम झालं, उशीर झाला एकतर कोणी बघा. त्याच्यामुळे लवकर बोल, टाइम नाही. अरे मग त्याच्यामुळे तुला बोलवलंय ना. म्हणजे तुम्ही दोघी सोबत असले ना कोणी संशयच घेणार नाही. बरोबर की नाही? हुशार आहे की नाही? लई हुशार आहे. चल लवकर आयला. तू पूजा पण हवं त्यांच्या बरं. तिने जमून दिलं असं
तिच्याकडे बघावं लागणार आता कुठे जाते बघतो. बरं मी काय होतं गंगे भैसेट तुला वाटतं काय असं करण काय भरोसा नाही भाऊ ते बाप होत असला मुलगा ते बाप बी चाटळ येते का दोन्ही काळेच येते मनाने काळेच असणार मी सांगत मला बी आवडते तो तुमचे काही कान आलं का आईला ते आत्ताच राव ते चाटे मंदिरात आला होता माझ्याकडे मला धमकी देऊन गेला राव देव ताचं झालं तसं ना राव हा काय झालं नेमकं तुमच्या पोराने आणि त्या चाट्याबाईच्या बायकोचं असं काहीतरी आहे म्हणतात हा मला असं करून गेला बरं का ते हे कार्टच खराब आहे खऱ्यानेच बर करून केलं तर कोणा संघ केलं चाट्याच्या बायको संघ हो पायलीचे 50 पोरी आहेत ना गावामध्ये झालं तात्या साहेब असं बी कुठं चाट्याच्या बायको त्याला जीव लावत होती बरोबर असं बी वेगळंच राहतात किती दिवसापासून ते सगळं बरोबर मान्य आहे मला आपण गाव तोंडात माझ्या चिखल घाली काय नाही असे तरी कुठं भाई शेटलं पोरगी भेटली असती बरं जाऊन ना भेटली पोरगी आहे काय हरकत नाही मग काय बरं जा तुम्ही नका टेन्शन घेऊ आईला कार गाव बाह्याच्या बाजूने या आज मला एका एकाचा मदरात टाकावं लागेल सारे गाव थांबसून कोण टाकतो आता चालन चालन दुखा ते बरोबर आहे ना मुळ्यात लय मोठं दुख नाही ते ठीक आहे चालन पाल टाका उताना झोपू तुम्ही जा आणि थोडं पटकन करा काय दोन लवकर दोन चार फक्त शब्द बोलायचे आणि तू तर लक्ष दे हा लवकर आहे आपण कारण की त्याच्या मिस्टर चाटे भाई बघितलं तर पहिलं माडा तर माझ्या नाही मी आहे ते काय बुट्टरला काय घाबरती मी आहे आणि फक्त आलं कुणी दुसरं गावात आलं तर लवकर तुम्ही तर मला असंच समजलं बाबा काय नाही काय नाही आलो हा मी हा हा बाबा जा काय म्हणलं तू तू पण नको म्हणून असं नावच माहित नाही मला मी सांगते ना तुला माझं नाव राधा तू जेव्हा पहिल्यांदा गावात आलते ना लयच आवडली होती मला बाई मी आवडली तुला मग पण ते मला एक कळलं नाही चाटे भाई नाही काय बघितलं त्याच्यात हा काय सांगू तुला तो आला त्यांनी मला पटवलं आणि केलं लग्न जाऊन पळत चाललाय संसार जाऊन दे आता आपण आपण काय करू माहितीये का तू चाटे भाईला मार गोळी आणि माझ्या संग लग्न कर लई पैसा आहे आपल्याकडे माहितीये तुला तुला एक सांगू का मी तो मला कुठंच नाही नेत फिरायला तू नेत जा ना मी आहे ना आता मी तुला जिकडं म्हणशीन तिकडं घेऊन जाईन आता बीचवर आपण दोघ एवढं बीचवर कसं जायचं बीचवर तिकडं गो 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 गोव्याला तू गोवात म्हणते मी तुला आहे ना असं जम्मू ते काश्मीर कन्याकुमारी सगळीकडे फिरवत फक्त तू माझ्या संग लग्न करायचं आपण अजून ना मंदिरात जाऊ मी तात्या बी तर सगळ्यांना सांगून देतो तात्या हे माझं प्रेम प्रकरण आहे मग चल आपण लग्न करू हा माझ्या बायको बरोबर बोलू राहिलो वय लग्न करायचंय वय ए अरे ती कार्ती पळाली ती काय नाव आहे तिचं पूजा ना धरा तिला तिला धरा पहिलं भैया बिंदा जाऊ आपल्या काही पैशाची कमी नाही आपल्याकडे तात्या भैयाचा नाही आवाज भैया साहेब भैया तात्या पण आला वाटत आता कसा लग्न करतोय ना बघतच मी आता आवाज येतो की हा ठीक आहे भैया भैया
भैया हे बघा तुम्हीच बघा तुमचंच बोर गई ते आमचं दोघांचं प्रेम आहे. अच्छा बर ठीक आहे मला माहिती आहे तुला करायचं तर घरी थांबायचं इकडं कुठं जंगलात तिला घेऊन आला. मला वाटलं तुम्ही मला लई खावळता म्हणून मी म्हटलं चला इकडं थोडं दोन प्रेमाची गोष्टी बोलावं म्हणून आलतो इकडं. बर ठीक आहे बाबा ती चाटे आलता मला पण धमकी देऊन गेला त्यो तर चाट्याच्या कुठून आधी लागला आले कुठून भेटतो इथं लागले ते बरोबर आहे त्या चाट्याला आपण थोडं ए चाटे भाई तुला माझं पोरग आवडतं का. तात्या चाटे भाई नका म्हणू ना तिचं नाव किती भारी आहे राधा. राधा आहे का मग अरे वा मला पण सुनबाई आवडती मग राधा. आम्हाला लग्न करायचं. अरे मी देतो ना तुमच्या दोघांचं लग्न लावून ते कोण चाट्या कुठला ते चाट्यात गेला तिकडं आहे ना तात्या पण त्याच लग्न लावून दिलं व्हायला. तात्या तुम्ही सोबत असल्यावर मी काय चाटे चुटे ना अशी घाबरत नाही मी अजिबात. तुला माहिती तात्याचा दरारा माहिती ना गावात कसा आहे तात्या मग. आणि संजयराव मस्त मोठं डीजे लावायचा आपल्या लग्नात त्याची काळजीच नका करू. डीजे काय हे टकलं सुद्धा नाचन तिथं ते शार्पी लावायची गरज नाही आपल्याला मग शार्पी नसते ती. हा हा हो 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 हे दोन दोन शार्पी. हा दोन दोन बरोबर. चल मग आपण आहे ना चल आता बंगल्यावर चल आपल्या आणि सुनबाईला व्यवस्थित आणि ते चाटे तुमच्या मागावरच आहे. माझी बायको येते कोण पाहिजे मला टाकणार आहे टाकल्या तुला पण तुझ्याकडे बघतो आज चाटे चाटे ती आता माझी सुनबाई. तू आता पाहिलं मर्डर अरे पक्का मर्डर तू आज साठे तू काहीच करू शकत नाही माहितीये का ती आजपासून ती माझी सुनबाई राधा. तू आता पाहिला मर्डर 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 मर्डर. भैया तुला सोडणार नाही कुणाला सोडणार नाही हा गाव मार टाकणार आता मर्डर मर्डर मर्डर. हो चाटे भाई मला दाबून टाकलं. हो काय झालं काय झालं गावाचं मर्डर मर्डर काय म्हणून काय झालं भैया तू इथं मी आयला गांग्या पण इथं तात्या बी आयला. काय झालं चाटे साहेब झालंय काय नेमकं कोण मर्डर काय नाही स्वप्न बघत होतो काय सोडा. हो ते चांगलं आपल्या जत्रेत चाललं होतं चला जत्रेच.